ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामी इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सगळ्यांना। सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून खूप स्वागत आहे। या 12व्या अध्यायामध्ये आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करून त्यांचे आशीर्वाद घेऊया। श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, त्यांचेही आशीर्वाद। श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, त्यांचे आशीर्वाद घेऊया। आणि ही जी मूर्ती आहे, ज्याची कथा मी तुम्हाला 9व्या अध्यायात ज्या महात्म्यांची सांगितली, माधवेंद्रपुरी, त्या माधवेंद्रपुरींना जी मूर्ती सापडली होती त्या झाडाझुडपांमध्ये, ती नाथद्वारची श्रीनाथजींची ही मूर्ती तिथे लिहिलेलं आहे। श्रीनाथजींची माधवेंद्रपुरींनी ज्याची स्थापना केली आहे, ती मूर्ती ही श्रीनाथजींची मूर्ती आहे आणि तीच त्यांना त्या झुडपामध्ये मिळाली होती। त्याचं मंदिर आहे नाथद्वारला। तर त्यांचेही आपण भगवंताला साष्टांग दंडवत करू, भगवंतांचे आशीर्वाद घेऊया। श्री नामानिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम। आपण ज्या विश्वरूप दर्शनाला काल बघितलंय त्याच्या पुढे जातोय आज आपण। 12वा अध्याय हा भक्ती मार्गाचा शेवटचा टप्पा आहे। मग ज्या 11व्या अध्यायामध्ये आपण बघितलं की हे जे अर्जुनाने सांगितलेलं आहे की मला तुम्ही विश्वरूप दर्शन दाखवा, आणि विश्वरूप दर्शन मी बघू शकतो का, मग जो अप्रोच आपण बघितला आणि का ते बघण्याची इच्छा आहे, कारण असं पुढे जाऊन कोणीही क्लेम करू नये की मग मी देव आहे आणि माझ्यामध्ये दैवी शक्ती आहे। मग हा जो ज्यांनी हा विश्वरूप दर्शन ज्यांनी बघितलं असेल, पूर्ण चराचर अचिंत्य भेदाभेद, की जिथे सगळं एकाच ठिकाणी परंतु हजार गोष्टींमध्ये डिवाइड झालेलं, हजार गोष्टींमध्ये विभाजलेलं, आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवंतांच्या आंतरिक शक्तींनी भगवंतांनी तिथेच कुरुक्षेत्रावरती अर्जुनाला, रथामध्ये आरूढ होते ते प्रत्यक्ष कृष्ण मूळ स्वरूप, परंतु तिथेच आपल्या आंतरिक शक्तींनी त्यांनी संपूर्ण चराचर, की ज्याच्यामध्ये देवी देवतांचा, अनेक ऋषींचा आणि अनेक सर्पांचा, असा सर्वांचा समावेश होता, म्हणजे ब्रह्मा, जे शिव। आणि म्हणूनच अर्जुनाने म्हटलंय की का त्यांनी तुला नमस्कार करू नये, कारण तू सर्वोच्च नियंत्रक आणि या सगळ्यांचा तुझ्यामध्ये समावेश दिसतो आहे। आणि म्हणूनच त्या सगळ्या देवी देवता या कुठेतरी, मग हे उग्र रूप, मग ज्या आपण विश्वरूप दर्शनाला बघितलं ते कुठेतरी उग्रतेचं प्रतीक दाखवत आहे, कारण ते तात्पुरत्या स्वरूपावर भगवंतांनी ते स्वरूप दाखवलेलं आहे आणि भगवंतांनी ते आपलं रूप दाखवलेलं आहे, परंतु ते कुठेतरी उग्रपणाच्या
भावनेमध्ये आहे, कुठेतरी रौद्रता आहे त्याच्यामध्ये आणि म्हणूनच त्यावर भक्त पूजा करत नाहीत. कारण ते हे तात्पुरत्या स्वरूपाचं आहे आणि अर्जुनानी जेव्हा नंतर सांगितलं, की मला हे सगळं बघायची इच्छा होती, मला खूप आनंद झाला आहे बघून. पण ते जे स्वरूप बघून मी कुठेतरी व्यथित झालोय, माझं मन सद्गदित झालेलं आहे आणि मला या सगळ्यांनी आनंद झालाय आणि भगवंतांनी ज्या अ, भविष्यामध्ये तुला काय दिसणार आहे, भूतकाळात काय झालेलं आहे, वर्तमान काळात काय घडतंय, या सगळ्याला भगवंतांनी सगळ्याचं दर्शन अर्जुनाला दिलंय. अर्जुनाचा मोहही नष्ट झालेला आहे. कारण अर्जुनाने आधीच कबूल केलंय 10व्या अध्यायामध्ये, की मी तुम्हाला परमतत्व पुरुषोत्तम, मी तुम्हाला तुमचं तत्वानी आणि मी तुम्हाला पूर्णपणे जाणलेलं आहे. तसं मी म्हटलं मग इथेच भगवद्गीता थांबली असती, संपली असती. परंतु हे विश्वरूप दर्शन अर्जुनाने सांगितलं आणि अर्जुनाचे प्रश्न संपत नाही आणि हे ज्ञानही अजून संपत नाहीये. आणि म्हणून 17व्या अध्यायापर्यंत भगवंतांनी हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे ज्या ज्ञानयोगातून सुद्धा आणि त्या ज्ञानयोगाला आपण सुरुवात करणार आहोत नंतर. आजचा हा भक्ती योगाचा शेवटचा टप्पा आहे. अशा प्रकारे मग ज्या विश्वरूप दर्शनाला अर्जुनाने बघितलं, त्यानंतर त्याने विनंती केलीये, की माझं मन कुठेतरी सद्गदित झालंय आणि तुम्ही मला पुन्हा तुमचं भगवान, परमात्मा आणि भगवान, मग जे मला तुमचं मनमोहक असं भगवान स्वरूप आहे, त्याच्यातच तुम्ही मला दर्शन द्या. आणि मग भगवंत सांगतायत, की मी हे आता संपवतोय, कारण तू कुठलेही क्लेश करू नकोस. तर निश्चितच भक्ताची काळजी आहे त्या भगवंतांना आणि म्हणूनच भगवंत त्या परमात्मा आदी रूपात आणि नंतर त्या भगवान रूपात, मनमोहक अशा श्यामसुंदर रूपामध्ये अर्जुनाला पुन्हा दर्शन देतात आणि अर्जुनाचं मनाला धीर आलेला आहे कुठेतरी आणि मग भगवंत सांगतायत, की हे दर्शन हे सुद्धा दुर्मिळ आहे, ज्याच्यासाठी देवी देवता सुद्धा आसुसलेल्या आहेत जे बघायला. आणि म्हणून याचं दर्शन फक्त एक अनन्य भक्तीनेच तो भक्त घेऊ शकतो आणि म्हणूनच कृष्णाला बघण्यासाठी शुद्ध भक्तीची आवश्यकता आहे. आणि त्या अनन्य भक्तीला मग काय आहे ही भक्ती आणि काय आहेत भक्तीच्या सेवा आणि थोडासा संदर्भ असा की ज्या संजयांनी या सगळ्याचं वर्णन केलंय. आधीही अर्जुनाला हे बघण्याची इच्छा आहे, तो कोणाला सांगतोय? तर धृतराष्ट्रांना सांगतोय. हेही इथे आपल्याला आवर्जून उल्लेखलेलं आहे आणि तिथे त्या धृतराष्ट्राची जसं राक्षसी मनामध्ये भाव कसे असतात, राक्षस कसे भयभीत होऊन इकडे-तिकडे इतस्ततः पळत आहेत, तसं त्या धृतराष्ट्राच्या मनाची स्थिती झालीये. कारण तो भयभीत झालाय, मनामध्ये सगळा अधर्म आहे, हो कपट आहे मनामध्ये आणि म्हणूनच त्याची ही स्थिती कुठेतरी भयभीत झालेली आहे. आणि अशा या भगवंतांच्या मनमोहक अशा श्यामसुंदर रूपाला अर्जुनाने फक्त बघू शकला आहे, कारण शुद्ध भक्तालाच ते शक्य आहे आणि म्हणून तो शुद्ध भक्तीमध्ये असलेला भक्त हा अनन्य भक्तीमध्ये असतो. भक्त्या त्वनन्यया शक्य आणि म्हणूनच ते भक्तालाच फक्त शक्य होऊ शकतं. अशा या भक्तीला आपण आज प्रत्यक्ष जाणणार आहोत. मग काय आहे भक्ती? मग तिथे अर्जुनाला या शेवटच्या टप्प्यावरच भक्ती मार्गाचा काय प्रश्न पडलाय आणि का पडावा हा प्रश्न? कारण अर्जुन कुठेतरी भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडीत आहे. तो कुठल्याही एनर्जीची बोलू शकत नाही. तो कुठल्याही भाव नसलेल्या आणि जसा इम्पर्सनॅलिस्ट अव्यक्त भावाशी तो बोलू शकत नाही. कारण त्याने भगवंतांच्या भगवान रूपावर नितांत प्रेम केलेलं आहे. आणि म्हणून तो प्रश्न विचारतोय, की मग अव्यक्त निर्विशेष ब्रह्मावर जे भक्ती करतायत का मग जे व्यक्त स्वरूपावर भक्ती करतायत, कोण श्रेष्ठ आहे भगवंता? आणि मग भगवंत सांगतायत, की "मय्यावेश मनो ये मा." की कशाप्रकारे मग मला कोण भक्त आणि कशाप्रकारे कुठली भक्ती श्रेष्ठ आहे? आणि मग भगवंत खूप ॲडजस्ट करतायत हो. भगवंतांनी पुष्कळ ऑप्शन्स दिलेत, की मग तुम्हाला कुठली भक्ती शक्य कारण हे शक्य नसेल तर तुम्ही अशी भक्ती करा. अशी भक्ती शक्य नसेल मग त्याच्यामध्ये अनन्य भक्ती आहे, साधना भक्ती आहे, निष्काम भक्ती आहे. मग त्याच्यामध्येच आपल्याला सकाम कर्मातूनही मग ज्ञान, ध्यान आणि मग कुठेतरी अकर्माकडे वळून ज्या कर्माची फळंही भगवंतांना अर्पण करू शकता येतील. कारण ती त्यागाची भावना ही सर्वात श्रेष्ठ आहे. पण कर्माचा त्याग नाही तर त्या कर्माच्या फळांचा त्याग करू. आणि म्हणून मग कोण भक्त हे सगळे भक्तीचे टप्पे जाणून कोण भगवंतांना प्रिय आहे, मग अशा भक्ताचे गुण आपल्याला जाणायचे. निरनिराळ्या अशा भक्तांचे असे निरनिराळे गुण भगवंतांनी सांगितलेले आहेत. कोण भक्त मला प्रिय आहे. अशा या सुंदर अशा भक्तीच्या अवीट गोडीला आज आपण अजून जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि भक्तीचा टप्पा इथे थांबवणार आहोत. तर 12.1 पहिला श्लोक आहे. अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्त्यास्त्वां पर्युपासते
ये चाप्यक्षरं व्यक्तं तेषां के योगवित्तमः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, कोणते अधिक परिपूर्ण मानले जाते, जे तुमच्या भक्ती सेवेत योग्यरित्या व्यस्त आहेत किंवा जे अव्यक्त ब्रह्माची पूजा करतात ते अव्यक्त आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि जसं मी सांगितलं की तो प्रश्न अर्जुनाला पडलेला आहे, कारण जिथे त्यांनी विश्वरूप दर्शनाचं विश्वरूप दर्शन घेतलेलं आहे भगवंतांचं, तिथे अर्जुनाला हा प्रश्न पडतोय, मग तुझ्या या ब्रह्मरूपावरती, मग ते कुठेतरी ब्रह्मरूपाशी निगडीत आहे. आणि मग जी ब्रह्मज्योती आहे, ज्या रूपावर जे पूजा जे मानतायत, मग भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलेला आहे. हो. आणि म्हणूनच ज्यांनी भगवंतांचा स्वीकार ब्रह्मरूपामध्ये केलेला आहे ते श्रेष्ठ आहेत का मग जे व्यक्त भावावरती, की तुझ्या भक्ती सेवेमध्ये योग्यरित्या व्यस्त आहेत, की तुझ्या भगवान रूपावरती जे प्रेम करतायत आणि तुझी सेवा करतायत, तर ते श्रेष्ठ आहेत. मग तेव्हा भगवंत सांगतायत, श्री भगवान वाच, मय्यावेश मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्य भगवान म्हणाले, ज्याचे मन माझ्या वैयक्तिक स्वरूपावर स्थिर आहे, नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने माझी उपासना करण्यात मग्न आहे, तो मी सर्वात परिपूर्ण मानतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंतांनी क्लिअर केलंय. हो, सांगितलंय की ज्यांचं मन आणि बुद्धी मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु मामे वैश्यसी कौंतेय मात्मान मत परायण. आणि म्हणूनच तुमचं मन आणि तुमची बुद्धी हे तू माझ्यावरती केंद्रित कर आणि माझ्या चिंतनात राहा. हे भगवंतांनी 9व्या अध्यायातच सांगितलंय, जिथे राजगुह्य सांगितलंय ज्ञान, की भगवंतांना दुसरं काही नकोय. पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती. ते प्रेम भगवंतांना हवंय. भगवंत भक्तीचे भुकेले आहेत आणि ती भक्ती जो मनापासून करतो आहे, मनापासून, हे मनापासून जेव्हा म्हणतो तेव्हा ती मन आणि बुद्धी भगवंतांवर पूर्णपणे केंद्रित करणं, हे भगवंत सांगतायत. आणि म्हणून माझ्या वैयक्तिक स्वरूपावर, मग इथे प्रभुपादांनी सांगितलंय की कुठलाही एनर्जी फॉर्म नाही, तर भगवंतांच्या प्रत्यक्ष अर्च्य विग्रह जो आपल्याला दिसतोय, की ते पुजारी जे पूजा करतायत आणि भगवंतांची सेवा करतायत, ज्या इस्कॉनच्या मंदिरामध्ये अतिशय सुंदर प्रकारे भगवंतांना सजवलं जातं. भगवंत आणि राधेला किती सुंदर राधा गोविंदांची मी रोज तुम्हाला ग्रुपवरती पाठवते. इतका सुंदर सजावट असते. रोज खूप निरनिराळ्या फुलांनी आणि निरनिराळी वस्त्र घातली जातात आणि खूप सुंदर अशी सजावट केली जाते. आणि म्हणूनच तो पुजारी त्या भगवंतांची अशी सेवा करण्यामध्ये पूर्णपणे मग्न आहे. दिव्य श्रद्धेने माझी उपासना करण्यात मग्न आहे. त्याला मी परिपूर्ण मानतो, सर्वात परिपूर्ण मानतो. आणि म्हणूनच भगवंतांनी सांगितलंय. मग हा जो अर्च्य विग्रह प्रभुपादांनी खूप सुंदर तात्पर्य दिलंय समजण्यासाठी. मग कुठल्याही कुठल्याही अशा फक्त दगड आणि ज्या लाकडाने बनलेले आहे ते फक्त फॉर्म नाहीये तो. तर ज्या प्रकारे ती मूर्ती बनवली गेली आहे आणि कशा प्रकारे त्या अर्च्य विग्रह म्हणजे काय आहे, मग त्याचं उदाहरण सांगताना प्रभुपादांनी खूप सुंदर तात्पर्य दिलेलं आहे. एक पोस्टाची पेटी आहे हो, आणि एखाद्याने पत्र लिहिलं आणि त्या लाल रंगाच्या शासनाने पूर्णपणे मान्यता दिलेल्या अशा त्या लाल रंगाच्या पेटीत जर ते पत्र टाकलं, तर ते पत्र जातं तुमचं जिथे तुम्ही ज्या व्यक्तीसाठी ते लिहिलेलं आहे त्या व्यक्तीकडे ते व्यवस्थित पोहोचतं. कारण तिथे कुठेतरी शिक्कामोर्तब झालेला असतो, शासनाने ते मान्यता दिलेलं असतं. पण हेच जर एका मुलाने छोटीशी पोस्टाची पेटी बनवली आणि त्या पोस्टाच्या पेटीत जर ते पत्र टाकलं, तर जाईल का हो चॅटमध्ये, सांगा मला? जाईल त्या पोस्टाच्या ते डेस्टिनेशनला जाईल? ते पत्र पोहोचेल का हो त्या व्यक्तीकडे? चॅटमध्ये सांगाल? किंवा अनम्यूट होऊन पण उत्तर द्या. तुम्ही थोडे जण आहात, मला नाही वाटत म्यूट केलं. थोडीशी चर्चा, थोडंसं उत्तर दिलं तर खूप आनंद आहे. नाही जाणार, उज्ज्वला माताजींनी सांगितलंय. अगदी बरोबर. का नाही जाणार? कारण ती कुठेतरी खेळण्यात ती पोस्टाची पेटी होती. अगदी बरोबर सांची माताजी. तर त्याच्यामुळे ते पत्र त्या डेस्टिनेशनला पोहोचणार नाही. आणि म्हणूनच इथे भगवंत सांगतायत की जी शासनाने मान्यता दिलेली आणि म्हणूनच ज्या अर्च्य विग्रहाची आपण पूजा करतो, ज्या मूर्तीची आपण पूजा करतो, त्याची प्राण प्रतिष्ठा झालेली असते. आणि ती प्राण प्रतिष्ठा होण्यासाठी त्या मूर्तीवरती जे मंत्रोच्चार आणि ज्या सप्त नद्यांचं पाणी आणि जे अभिषेक केले जातात, ज्या
सगळ्या नद्यांचा पण अभिषेक केला जातो. त्यानंतर पंचामृत आणि दूध, दह्यानी, मधानी या सगळ्या जे काही आहे तूप, साखर या सगळ्यांनी त्याचा अभिषेक केला जातो. आणि या सगळ्या बरोबरच जे मंत्र उच्चारले जातात, यांनी भगवंतांना आवाहन केलं जातं. आणि त्या मूर्तीमध्ये प्रत्यक्ष भगवंत येतात आणि ते आवाहन स्वीकारतात. आणि म्हणूनच त्या मूर्तीची जे पुजारी आपण बघतो कशा प्रकारे, मग तुम्ही जसं मी म्हंटल की 11व्या अध्यायामध्ये सांगताना सुरुवातीला की आपण जेव्हा त्या देवळामध्ये जाऊन फक्त त्या मूर्तीकडे एकटक बघतो, तेव्हा तेव्हा आपण मन आपलं हरकतं हो. म्हणजे खरोखर मला ही किती वेळेला असं जाणवतं की किती वेळेला, म्हणजे खूप त्या टप्प्याला जायला आपण खूप खूप बिगिनर्स आहोत हो. कुठेतरी अगदी सुरुवातीच्या भक्तीच्या टप्प्यावरती आपण आहोत. कारण की अजून आपण आभास, आपण ते म्हणतो ना की अपराध भावनेमध्ये आपण नामस्मरण करतोय. आपलं मन इतकं चंचल आहे, अजून इकडून तिकडे सगळीकडे धावतंय हो. पण या ज्या भगवान रूपावरती आणि या ज्या अर्च विग्रहावरती जेव्हा आपण पूजा करतो, गणपती उत्सवामध्ये गणपती घरी आणले जातात, त्यांची प्राणप्रतिष्ठा करून बघा की मग नंतर जेव्हा 1.5 दिवसाचे असतील, 5 दिवसाचे असतील, पण त्या मूर्तीमध्ये प्रत्यक्ष आणि खरोखर, म्हणजे मला आठवतं लहानपणी की 10 दिवस गणपती झाल्यावर की मी डळडळ रडायची की आता नंतर कळतं मोठं झाल्यावर. पण खरोखर आपल्यामधले एक बनलेले असतात ते गणपती, ज्यांचं विसर्जन नंतर आपण करतो आणि पुन्हा आपण दरवर्षी त्यांची प्रतिष्ठापना करत असतो. आणि अशा प्रकारे, म्हणजे इथे सांगण्याचं की अर्च विग्रह म्हणजे काय आहे, की त्या अर्च विग्रहाला जाणायचं आहे. म्हणूनच नुसतंच आपण त्या दगडाची आणि कुठल्याही प्रकारची, म्हणून नामनिष्ठ प्रभूजी खूप छान सांगतात की मग तुम्ही त्याला दगड किंवा लाकूड आणि ह्याचं सगळ्याची मूर्ती म्हणताय, पण त्या दिवशी ऐश्वर्या माताजींनी सांगितलं की या सगळ्यांनी मग कुठले कुठले मान्यता आहेत, की मग जे संगमरवरानी बनलेले आहेत, जे खडकानी, मग त्याच्यामध्येही ज्या मूर्ती कशाच्या बनलेल्या आहेत, मग ज्या कागदामध्ये मग जे चित्र असतात, परंतु त्याच्यामध्ये ती जी स्वरूपाने आणि जी पूजा केली जाते, त्याच्यावर ते मंत्र उच्चारले जातात, त्याप्रमाणे त्या मान्यता मिळालेली असते आणि तिथे आवाहन केलेलं असतं भगवंतांसाठी. आणि म्हणून ती श्रद्धा महत्वाची आहे. आणि ज्या श्रद्धेने ती पूजा केली जाते, मग अशा प्रकारे नामनिष्ठ प्रभूजी म्हणतात की भगवंत, आपल्याला वाटतं आपण ऍडजस्ट करतोय आणि आपण ऍडजस्ट म्हणण्यापेक्षा आपण जातो आहे आणि आपण दर्शन घेतोय, तसं नसतं. तर ते जे आहेत ते आपण दगड आहोत, आपण कुठेतरी त्या प्रकारे आहोत आणि आपण भगवंतांकडे जावं ही त्यांची इच्छा असते आणि भगवंतांची इच्छा आहे म्हणून आपण तिथे जातो दर्शनाला. बघा, बऱ्याच वेळेला वैष्णव देवीच्या मंदिरामध्ये मी असं ऐकलंय की म्हणजे त्या मातेची इच्छा आहे. बरेच जण तिथपर्यंत जातात, अनेक गोष्टींना, अनेक कठीणाईंना त्या तोंड देतात आणि ते नाही जाऊ शकत मातेच्या दर्शनापर्यंत. तिथपर्यंत गेलेले फिरायला जातात किंवा तिथे ठरवलेलं असतं सगळं, परंतु नाही जाऊ शकत कारण बोलावणं आलेलं नसतं. आणि म्हणूनच भगवंतांची इच्छा असते की भगवंतांना आपलं आपण दर्शन घेऊ, ही इच्छा असते. भगवंतांना आपल्याला बघायचं असतं कारण भगवंत भक्त वत्सल आहेत हो. आणि म्हणूनच ज्या प्रत्येक युगामध्ये ज्यांनी मूळ रूपामध्ये ज्यांनी प्रकट झालेले आहेत, ते का? कारण भक्तांसाठी प्रकट झालेले आहेत. आणि म्हणूनच असा हा अर्च विग्रह सगळ्यांनी जाणून घ्यावा. अशी आहे भक्तीचा आणि म्हणूनच त्या पर्सनल फॉर्मवर भगवंतांच्या भक्ती केली जाते. आणि तो भक्त भगवंतांच्या या भगवान रूपाशी निगडीत असतो. आता भगवंत सांगतायत मग की कशा प्रकारे ही पूजा केली जाते, भक्तीचे मार्ग सांगितले जात आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु जे सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठायी समबुद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातीत सर्वव्यापी अचिंत्य अविकारी स्थिर आणि अचल अशा परम सत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग भगवंत सांगतायत की जे ब्रह्मरूपावरती ज्यांनी इंद्रियांचं संयमन करून सर्वांच्या ठायी समबुद्धी, बघा की मग कुठेतरी मित्र शत्रू ह्या सगळ्या भावा, हे सगळे भेदभाव न ठेवता त्या व्यक्तीने स्वतःला खूप काय म्हणतात, समतोल राखण्याचा प्रयत्न केला आपल्या भावनांमध्ये. अव्यक्त इंद्रियातीत सर्वव्यापी अचिंत्य अविकारी स्थिर आणि अचल अशा परमसत्याच्या निर्विशेष रूपाची, मग त्या निर्विशेष रूपाची एक शक्ती आहे. भगवंत म्हणजे एक शक्ती आहे, ब्रह्मस्वरूपाची एक ब्रह्मज्योती आहे भगवंत म्हणजे. मग ही जी ब्रह्मज्योती आपल्याला दिसतीये, त्या ब्रह्मज्योतीवर ज्यांनी पूजा केली, कारण बऱ्याच जणांना मग भगवंतांचं हे भगवान रूप मान्य करणं खूप कठीण जातं आणि म्हणून ते भगवंतांच्या त्या भगवान रूपाला स्वीकारू शकत नाही. आणि म्हणून ते त्यांच्या ब्रह्मज्योती
कुठेतरी शक्ती आहे ही. त्याला इम्पर्सनल फॉर्म म्हटलंय. आणि जे भगवंतांच्या जो भक्त असतो तो भगवंतांच्या भगवान या रूपावरती प्रेम करत असतो आणि म्हणूनच तो अर्च विग्रह जो मूर्ती स्वरूपामध्ये भगवंतांची पूजा करत असतो. परंतु हे सगळे म्हणूनच ती ब्रह्मज्योती जी आहे त्या ब्रह्मज्योतीवर भक्ती करणारे सुद्धा हळूहळू भगवंतांच्या त्या टप्प्यावर त्या मार्गाकडे जाऊ शकतात. आणि म्हणून तो कुठेतरी बेसिक टप्पा, कारण त्यांच्या ते ते चांगले वागत असतात, कारण त्यांच्या मनातले भाव चांगले असतात, ते सकाम कर्म करत असतात, त्यांच्या मनातले भाव चांगले असतात, त्यांनी स्वतःच्या इंद्रियांवर नियंत्रण मिळवलेलं असतं. आणि हे सगळं कारण त्या शक्ती रूपाला कुठेतरी त्यांनी जाणलेलं आहे, ही एक शक्ती आहे. आणि म्हणूनच ती व्यक्ती मग हळूहळू परमात्मा आणि त्या भगवान रूपाकडे निश्चितच वळू लागते. क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखम् देहवद्भिरवाप्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. ज्यांचे मन परम सत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर आहे. हरे कृष्णा. हरे कृष्ण. देहधारी जीवांसाठी बघा, की म्हणून जे निर्विशेष ब्रह्मज्योतीवरती पूजा करतायत, उपासना करतायत, जरी ते भगवंतांच्या त्या टप्प्यावरती असतील आणि ते निश्चितच भगवंतांच्या भगवान रूपाला हळूहळू जाणू शकतील, पण त्यांना तो जो मार्ग आहे तो क्लेशदायक असतो. कारण त्यांनी ते भगवंतांचं अस्तित्व, कारण ती श्रद्धा मनामध्ये पूर्णपणे नसते. कारण ते कुठेतरी मी आत्मा नाही, मी देह आहे या भावनेशी निगडीत असतात. कारण दिवसभर जे क्रियाकलाप केलेले जातात ते कुठेतरी शरीर आणि मनाशी निगडीत असतात. आणि म्हणून कठीण जातं अशांना, की मी शरीर नाही, मी आत्मा आहे, हे ऍक्सेप्ट करणं आणि हे स्वीकारणं हे कठीणच आहे हो, कठीणच आहे. कारण आत्मसाक्षात्कारी भावना आपल्यामध्ये अजून येणं, कारण आपण सगळे या शरीरधारी भावनेशी आपल्या शरीरालाच दबतोय आपण. मला हे होतंय, मला हे घ्यायचंय, मला ते पाहिजे आहे, मला ते करायचं आहे, मला, मी, शरीर. कारण अजूनही त्या भावना, कारण आपण भौतिक जगतामध्ये आहोत, या प्रपंचामध्ये आहोत. आणि निश्चितच, परंतु त्या टप्प्यावरती मग जे भगवान रूपाला जाणतायत त्यांच्यासाठी तो मार्ग जरा सुकर आहे. पण जे ब्रह्मज्योतीला जाणतायत, जे भगवंतांच्या या शक्ती रूपाला आणि ब्रह्मरूपाला जाणतायत त्यांच्यासाठी ते क्लेशदायक आहे. आणि म्हणूनच इथे प्रभुपादांनी खूप छान सांगितलेलं आहे समजावून, की मग भगवंत अशांना सांगतायत, की मग तुम्ही देहधारी भावनेशी निगडीत असलात तरी मी पण कुठेतरी, म्हणजे ते एम्बॉडीड सोल आहे, कुठेतरी कुठेतरी सगळ्या भावनेशी निगडीत आहे. आणि म्हणून भगवंत सांगतायत, मी पण कुठल्या पृथ्वी, आप, वायू, अग्नी आणि जल अशा नुसत्याला मी काही संलग्न होऊ शकत नाही. मग मी अशांशी कुठला संबंध जोडू शकत नाही. तर मलाही त्या फॉर्मचीच गरज आहे. मी जेव्हा निगडीत होणार आहे, भक्तांशी मी संलग्न होणार आहे, तेव्हा मलाही त्यांच्या त्या फॉर्मची, आणि म्हणूनच ते शरीर तिथे महत्वाचं आहेच. आणि म्हणून भगवंतांनी खूप सुंदर हे प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये सांगितले, ते वाचण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि म्हणूनच त्या ब्रह्मज्योतीचं मग कुठेतरी मार्गक्रमण त्या परमात्मा आणि भगवान स्वरूपाकडे जाऊ शकतं, ज्याचा उल्लेख आपण केलाय. आणि म्हणूनच ती व्यक्ती जरी त्या ब्रह्मज्योतीमध्ये मानत असली तरी तो मार्ग थोडासा खडतर असला तरी तो भगवान रूपाला हळूहळू जाणू शकतो. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्परः अनन्येनैव योगेन ध्यायन्त मां ध्यायन्त उपासते तेषामहम समुद्धर्ता मृत्यु संसार सागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्याभिषित चेतसाम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अन्य भावाने भक्ती करत माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझे ध्यान करीत असतात, त्यांचा हे पार्था मी जन्म मृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जे माझं पूजन करतात, आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात अनन्य भावाने, मग हे भक्ताचं वर्णन आहे. जे भगवंतांच्या भक्तीमध्ये आहेत, अनन्य भावाने जे भक्ती करतात, माझी उपासना करतात, मन्मना भव मद्भक्तो मद्याजिह्वा नमस्तु, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात.
मग तो भक्तीचा सर्वात सोपा आणि इतका सुलभ ज्या राजगुह्य ज्ञानामध्ये भगवंतांनी सांगितलंय, कारण हे करण्यास इतकं आल्हाददायक आणि आनंददायक आहे आणि तितकंच ते सुलभ आहे हो. फक्त आपली मन आणि बुद्धी त्या भगवंतांवर नितांत प्रेम करायचंय, ती कृतज्ञता व्यक्त करायची हो भगवंतांवरती. जे आहे ते मी भोगता नाहीये, जे आहे ते सर्वं कृष्णार्पणम आणि ती भगवंतांची कृपा आहे. आणि म्हणून ते मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात, माझंच ध्यान करतात, त्यांचा हे पार्था. मग अशा भक्तांचा भगवंत निश्चितच उद्धार करतात. मग त्या जन्म मृत्यू जरा व्याधी या महासागरातून ते पुन्हा गटांगळ्या खात नाहीत. गटांगळ्या खात पुन्हा त्या जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये, मृत्यू जरा व्याधीच्या चक्रामध्ये अडकत नाही, कारण त्यांनी तो भगवत धामाचा मार्ग अवलंबलेला असतो, मुक्तीचा मार्ग अवलंबलेला असतो. मुक्ती आणि मोक्ष, आणि म्हणूनच मोक्ष नाही तर मुक्ती ही भगवंतांच्या गोलोक धामाकडे मिळतीये. आणि कारण मुक्ती म्हणजे मग या सगळ्यापासून अनासक्ती आणि पुन्हा उलटून त्या भौतिक जगतामध्ये यायचं नाहीये. हा जीर्ण देह त्यागल्यानंतर पुन्हा उलटून या भौतिक जगतात जन्म घ्यायचा नाहीये. आणि त्यासाठीच भगवंत सांगतायत, मग अशा भक्तांसाठी मात्र मी निश्चितच तिथे आहे, त्या महासागरात मी हात द्यायला आहे आणि त्यांना त्याच्यातून निश्चितच मी बाहेर काढतो. आणि मग असं कसं जाणायचंय आता? आता ही जी भक्ती आहे, ही भक्ती किती किती प्रकारची आहे. मग भगवंत इथे खूप ऍडजस्ट करताय. तो आपल्याला वाटतं आपण ऍडजस्ट करतोय. एक सेकंद द्या मला, एक फोन मला घेणं आवश्यक. तर अशा या भक्तीला मग आपल्याला वाटतंय आपण ऍडजस्ट करतोय हो सगळं. मी इथे ऍडजस्ट, की मला खूप ऍडजस्ट करायची. इथे भगवंत ऍडजस्ट करतायत आपल्यासाठी. भगवंत सांगतायत आता मग, की भक्तीचे पण वेगवेगळ्या प्रकार आहेत आणि तू अशा प्रकारे नाही करू शकत, तर तू असं करू शकतोस. ही करू शकत नाही, तर भगवंतांनी ऑप्शन दिलेले आहेत सगळे. आणि म्हणून भगवंत सांगतायत मग ही अनन्य भक्ती. पहिला टप्पा अनन्य भक्तीचा आहे. मय्येव मन आधस्त्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. माझ्यावर म्हणजे पुरुषोत्तम भगवंतावर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी गुंतवून माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निसंदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून तुझं मन आहे, ज्या भक्ताचे आपण आधी उल्लेख ऐकला, की मग अशी भक्ती, ते भगवंतांसमोर सगळे सवंगडी बसलेत हो. भगवंतांचे गोपिका जशा आहेत तसे भगवंतांचे या बालरूपामध्ये जे सवंगडी, ते भगवंतांवर नितान प्रेम, किती सुंदर प्रकारे भगवंतांचं सगळं ऐकतायत बघा. कारण खूप प्रेम आहे त्यांचं भगवंतांवर आणि भगवंतांचंही त्यांच्यावर खूप प्रेम आहे. आणि म्हणूनच माझ्यावरती तुझं मन स्थिर कर, आपली बुद्धी माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू सदैव माझ्या मध्येच वास करशील. निस्संदेह त्याच्यात काहीच संशय नाहीये, की असा भक्त भगवंतामध्येच वास करतो, जी त्याने स्वतःला भगवत भक्तीमध्ये पूर्णपणे विलीन केलेला आहे. आणि ही अनन्य भक्ती आहे. मग हा पहिला टप्पा आहे भक्तीचा, की जो अनन्य भक्ती करतो तो सर्वश्रेष्ठ भक्त, की तो भगवंतांच्या भक्तीमध्ये पूर्णपणे विलीन असतो. पण तसं जमत नसेल तर मग भगवंत सांगतायत आता, अथ चित्तं समाधातुं न शक्नोसि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामि चाप्तुं धनंजय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे धनंजय, जर तू आपले मन निश्चलत्वाने माझ्या ठाई स्थिर करण्यात असमर्थ असशील तर भक्ती योगाच्या नियमक तत्वांचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर व तुम्हाला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून जर तुला अनन्य भक्ती, जर तुला शक्य होत नसेल, आपलं मन आणि बुद्धी जर माझ्यावरती स्थिर करण्यास तू असमर्थ असशील, कारण बघा, कुठलीही गोष्ट आपण टप्प्याटप्प्याने, जसं मी म्हटलं, की भगवंताने सांगितलंय ब्रह्मरूपाला कुठेतरी
पुढे टप्प्याने जाऊन भगवंताला ते स्वीकारतात भगवान रूपामध्ये. कारण त्यांची जी भावना असते ती भावना पूर्णपणे स्वतःच्या इंद्रियांना कुठेतरी नियंत्रित केलंय, म्हणजे कुठेतरी त्याच मार्गावरती आणि सन्मार्गावरती असते. आणि म्हणूनच ते कुठेतरी नक्कीच भगवंतांच्या त्या रूपाशी जोडले जाऊ शकतात. त्याचप्रमाणे मग तो टप्प्याटप्प्याने, याला खूप महत्व आहे. अनन्य भक्तीवर एकदम नाही जाणार. जसं एक एक्झाम्पल भगवंतांनी प्रभुपादांनी खूप सुंदर दिलंय, की मग एखादा ड्रायव्हर असेल, एखादा ट्रेनर शिकवतोय, एखाद्याला गाडी शिकवतोय. मग गाडी शिकवताना तो ट्रेनर बसलाय पहिल्या दिवशी आणि तो जो शिकणारा आहे त्या शिकणाऱ्याला घेऊन डायरेक्ट हायवेवर जाऊन त्याला सोडून देईल का हो ती गाडी? सांगा बरं मला. तो गाडी शिकायला पहिल्याच दिवशी आलाय आणि तो हायवेवर नेऊन त्या ट्रेनरला, त्या शिकाऊ व्यक्तीला सोडेल का तिकडेच? असं होईल का? हो, नाही. पहिल्या दिवशी हायवेवर नेत नेईल तो त्या शिकणाऱ्या व्यक्तीला, शिकाऊ व्यक्तीला. काही उत्तर, थोडासा संवाद साधा, खूप आनंद वाटेल. येस. ज्वला माताजी, शुभांगी माताजी, खूप छान, स्नेहा माताजी, की बरोबर पहिल्याच दिवशी तो ट्रेनर नक्कीच नाही असं करणार हो. असं करू नाही शकत तो. कारण तो जर असं केलं तर तिथे काहीतरी भयंकर होईल, ऍक्सिडेंट होईल आणि ते सगळं जीवाला घातक असेल. आणि म्हणूनच तो ट्रेनर हळूहळू त्याला पूर्ण त्याबद्दल माहिती देऊ. कशाप्रकारे? तर मग तू रेअर व्ह्यू कसा ठेवायचा आहेस, मग ते ऍक्सिलेटर, ब्रेक आणि क्लच काय आहे, मग कशा प्रकारे पूर्ण त्याची माहिती देऊन मग तो जेव्हा जे काही ट्रेनिंगचा टप्पा असेल, त्या ट्रेनिंगचा टप्पा तेवढे दिवस संपल्यानंतर शेवटच्या दिवशी तो त्याला नक्कीच शेवटच्या किंवा त्या हळू-हळू मग जेव्हा त्याला खात्री वाटेल, की आता येस, आता त्याला पूर्ण झालेलं आहे हळू ट्रेनिंग, अशा वेळेला तो नेईल. आणि म्हणूनच तसंच या अनन्य भक्तीचं आहे. एकदम अनन्य भक्तीमध्ये जाणं शक्य होत नसेल, की मन आणि बुद्धी ही एकाग्र करणं शक्य नाही. जसं आपण म्हणतो, की मग मला एकत्र, मग पुढे त्याचा उल्लेख आहे, मी सांगते तर. मग भक्तियोगाच्या नियामक तत्वांचं तू पालन कर. जर तुला मन आणि बुद्धी एकाग्र करता येत नसेल, जर तू पूर्णपणे माझ्यामध्ये अ, मन चिंतित करू शकत नसशील एकाग्र, तर मग तू माझ्या नियामक तत्वांचं पालन कर. भक्तियोगाच्या नियामक तत्वांचं. मग जे रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स आहेत, की सकाळी उठून मग चॅन्टिंग करावं, त्यानंतर नैवेद्य भगवंतांचा ग्रहण करावा. त्यानंतर म्हणजे तू ते भगवंतांच्या अ, अ, त्या स त्या नित्य काही जे नियम आहेत, मग मी 16 माळा का कराव्या? कारण मग कुठेतरी डिसिप्लिन आहे, कुठेतरी शिस्त आहे, की ती शिस्तबद्धता. म्हणून प्रभुपादांनी सांगितलं, मग त्या बीड्सवरच का करावं? कारण त्याचं महत्व आहे. मग त्या 108 मण्यांनाही तेवढंच महत्व आहे. म्हणून या सगळ्याचं पालन करणं तुला शक्य होत असेल, तर ते पालन करून तू माझ्या भक्तियोगाच्या टप्प्यावरती येऊ शकतोस. आणि अशा रीतीने तू मला प्राप्त करण्याची इच्छा उत्पन्न करून ती सिद्धी पूर्णपणे मग हळूहळू तो जाऊ शकतो. त्या अनन्य भक्तीकडे साधना भक्तीतूनही वळू शकतो. मग आता भगवंत सांगतात, आता ही साधना भक्ती शक्य नसेल, अभ्यासेप्य समर्थोसी मत्कर्म परमो भव, मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धीम वाप्स्यसि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जर तुम्ही भक्ती योगाच्या नियमांचे पालन करू शकत नसाल तर फक्त माझ्यासाठी कार्य करण्याचा प्रयत्न करा. कारण माझ्यासाठी कार्य करून तुम्ही पूर्णपणे अवस्थेवर याल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून जर तू त्या नियामक तत्वांचं पालन करू शकत नसशील, जर ते रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स पाळणं तुला कठीण असेल, तर तू माझ्यासाठी कर्म कर. जे काही करशील ते माझ्यासाठी कर. आणि म्हणूनच ते माझ्यासाठी कार्य, एक मंदिर बांधणारा ही व्यक्ती दिसते आपल्याला. आणि म्हणून मग त्या मंदिराच्या बांधकामात हातभार लावणं ही सुद्धा भगवंतांची सेवाच आहे. मग तू जो नैवेद्य, तू जे अन्न खातोयस ते तू मला अर्पण कर आणि तो नैवेद्य ग्रहण कर. हे तू एक प्रकारचं भगवंतांची सेवा करतो आहेस. किंवा मग आता आपण जे भगवद्गीतेचं अध्ययन करतो आहोत, मग तू माझ्यासाठी, मग तुम्ही जर करताना तुम्ही अजून 10 जणांना ही लिंक पाठवली, तर तुम्ही कुठेतरी भगवंतांची सेवा करताय. पण फळाची अपेक्षा ठेवू नका, की ते ते लोक जॉइन होतील का नाही होतील का याचं तुम्ही करू नका. तुम्ही भगवंतांसाठी कर्म करा. जे काही कराल ते भगवंतांच्या सेवेमध्ये करा आणि ते करण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे माझ्यासाठी कर्म करून तू हळूहळू त्या परिपूर्ण अवस्थेवर येऊ शकशील. यत्करोषि यदश्नासि यज्जहोषि ददासि यत्तपस्यसि कौन्तेय मत्तत्मत् कुरुष्वार्पणम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे कुंती पुत्र, तू जे काही करतोस, जे काही खातोस,
जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस, तसेच तू जे काही तपस्या करतोस ते सर्व मला म्हणून अर्पण करावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग आपल्याला आता याच गोष्टीतून जाणायचंय बघा, की एक मिनिट हं. आणि म्हणून भगवंत आणि म्हणून या इस्कॉनच्या ज्या सेवा आहेत या मी तुला आधी म्हटलं होतं आणि मला वाटतं अजून एका प्रभूजींनी पण प्रश्न विचारलेला त्याचंही उत्तर आपल्याला या अध्यायात मिळेल. आणि तू जे काही करतोस जसं मी आता म्हटलं की नैवेद्य अर्पण करणं, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस, दान करतोस, ते तू काही तपस्या करतोस हे मला अर्पण करावे. आणि म्हणून ते भगवंतांसाठी करावं. मग भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलेलं आहे हो. जशा आहे तशा परिस्थितीत तुम्हाला स्वीकारलेलं आहे. पण भगवंत सांगतायत मग तू तुझं वेळ, तू जे काही तुझा अर्थ जे काही कमवतो आहेस, जे काही तू अन्न खातोयस, मग तू काहीतरी अर्पण कर. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत, की हे निष्काम पद्धतीने कर आणि अशा प्रकारे केल्याने तू निश्चितच मला अर्पण करू शकशील आणि त्या परमसिद्धीला आणि हळू त्या अनन्य भक्तीच्या टप्प्यावरती तू येऊ शकशील. आणि म्हणूनच या दान करण्याच्या, की त्या कर्मातून मग जे काही अन्नदान केलं जातं किंवा जे काही अर्थार्जन केलं जातं, जे डोनेशन्स दिले जातात, मग हे याच भक्ती सेवेतून आणि म्हणून या इस्कॉनच्या या भक्ती सेवा आहेत निरनिराळ्या, की ज्याचं तुम्हाला थोडक्यामध्ये तुम्हाला माहिती दिली जाईल. तर ह्या ग्रुपवर मी शेअर करीन. आत्ता कुठलीही खूप तुम्हाला नाही. ही एक लिंक आधीची लिंक आहे, की ज्याच्यामध्ये डोनेशन्स की मग भगवंत सांगतायत, की हे जसं त्या प्रभूजींनी विचारलेलं, की नोकरी करतो आहे, मग कृष्णासाठी काय अर्पण करावं? तर अशा प्रकारे, की तुम्ही जे काही करता आहात, त्याचा थोडा भाग तरी भगवंतांना अर्पण करू शकाल, तिथे डोनेशन करू शकाल. त्या देवळ जे काही मंदिर बांधतायत किंवा मग तुम्ही ती पुस्तकं घेऊन त्या पुस्तकांचं वाटप करू शकाल. अशा प्रकारे तुम्ही कुठल्या ना कुठल्या प्रकारे भगवंतांसाठी सेवा करताय. भगवंतांसाठी ते कर्म करता आहात, हे आवश्यक आहे. आणि म्हणूनच मग ते अन्नदान करा किंवा त्या मंदिरासाठी की मंदिरासाठी जी आता नवीन मंदिर बांधलं जात आहे सध्या नामनिष्ठ प्रभूजी मंगलोरला नवीन मंदिर बांधतायत, जिथे मोठं दालनं असणार आहेत आणि प्रत्यक्ष जे अध्ययनाचे वर्ग आहेत त्यांचा खूप मोठा मानस आहे, की तिथे युनिव्हर्सिटी सारखं सुरू करून मग तिथे प्रत्यक्ष अध्ययनाचे वर्ग आणि खूप सुंदर असं ते मंदिर असणार आहे. ऑलमोस्ट त्याचं सॉफ्ट ओपनिंग झालेलं आहे. तर या जन्माष्टमीला ते मंदिर सुरू होणार आहे, ज्याचं उद्घाटन असणार आहे आणि म्हणूनच ते टप्प्याटप्प्याने भगवंतांचं हे मंदिर बांधलं जातंय आणि त्यासाठी पण आपण खारीचा वाटा देऊ शकलो तर निश्चितच प्रत्येकाने प्रयत्न करावा. कारण कुणालाही सक्ती नाहीये, पण स्वेच्छेने निश्चितच प्रत्येकाला जे काही जमेल ते प्रत्येकाने देणं हे मला वाटतं एक कृतज्ञता असणार आहे. आणि तुम्हाला हे सगळं मोफत तुमचं शिक्षण, तुम्हाला जे अध्ययन तुम्ही करणार आहात, तुम्हाला हे ज्ञान होत राहणार आहे, ज्ञानार्जन चालू राहणार आहे. परंतु कुठेतरी फूल ना फुलाची पाकळी हे जर प्रत्येकाने प्रयत्न केला तर मला वाटतं निश्चितच आनंद आहे आणि ही भगवंतांची सेवा तुमच्याकडनं घडणार आहे. मग कुठलीही त्याच्यासाठी हे नाहीये हो काय सक्ती नाहीये. इतकं तुम्ही केलंच पाहिजे. तुम्ही हा वर्ग करताय, तुम्ही दुसरा करताय तर तुम्हाला इतकेच कुठलंच नाही. प्रत्येकाला हे सगळं मोफत आहे. तुमची इच्छा, तुमची स्वेच्छेने तुम्ही जे द्याल ते भगवंतांसाठी द्या आणि म्हणूनच तो प्रयत्न आहे. म्हणून या भक्तीच्या मार्गातून म्हणून हे हर्षदान केलं जातंय. हे हर्षदान केलं जातंय कारण कुठेतरी पुण्यकर्मासाठी केलं जातंय आणि नंद महाराज आणि यशोदा माता खूप आनंदित आहे. म्हणून जे आपल्याकडचं आहे ते तुम्ही भगवंतांना अर्पण करतायत. सकाम पद्धतीने का होईना, म्हणजे तुम्ही जरी त्या सकाम कर्मामध्ये असाल, तरी ते कर्माची फळं एक सेकंद आज मला थोडंसं सॉरी मी एक फोन घेतेय. क्षमस्व. तर
मग अशा प्रकारे तू मला अर्पण कर. जे काही तू करतोयस, जे काही तू अन्न खातोयस आणि जे काही कर्म करतोयस, तर अशा प्रकारे तू त्या स्वरूपामध्ये मला ते अर्पण कर. आणि म्हणून मग जरी ते या सकाम कर्म, आपण सकाम कर्म म्हणजे काय? तर त्या फळांची अपेक्षा केली जाते. परंतु ते कुठेतरी त्या पुण्यकर्माकडे नेलं जातं आणि तीच गोष्ट हळू त्या जसं म्हटलं, की टप्प्या-टप्प्याने जसं आपण आधी म्हटलं, की साधना भक्ती करा. साधना भक्ती मग काही जण म्हणतात, मी बीड्सवर कशाला करायला पाहिजे? मी हाताने नुसतं म्हटलं तरी. पण ती ती जी शिस्त आहे ती महत्वाची आहे. ती साधना भक्ती म्हटली नाही जाणार. मग ती वेगळ्या प्रकारची भक्ती होईल. परंतु अशा प्रकारे टप्प्या-टप्प्याने मग ते साधना भक्ती, निष्काम भक्ती, सकाम कर्मयोगातून त्या मग पुढे जाऊन भगवंतांनी ध्यान, अ, ज्ञान, ध्यान आणि मग निष्काम, अकर्म असं सांगितलंय. कारण कुठेतरी ते कर्म जरी तू तुझ्या ह्याच्यासाठी करत असलास, तरी त्या कर्माची फळं तू मला अर्पण कर. आणि म्हणून ते कुठेतरी तथापि तू जर माझ्या भावनेने अथैदप्य शक्तोऽसि कर्तुं मद्योगमाश्रितः सर्व कर्म फलत्यागम ततः कुरु यतात्मवान. इथे कुठेतरी सांगताना एनिवे हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मफलांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून एक सेकंद द्या मला, ही स्लाईड ऍक्च्युली ठीक आहे. ते त्यांनी आधी आणलेली म्हणून मला एकदा क्लिअर करायचं होतं. एक सेकंड. ठीक आहे. तर अशा प्रकारे तू माझ्यासाठी कर्म करून मग तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यास असमर्थ असशील तर सर्व कर्म फळांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. आता इथे कुठेतरी समजून काय घ्यायचंय, की जसं मी म्हटलं, की मग जर तुला शक्य नसेल, की जी साधना भक्ती, मग अनन्य भक्ती शक्य नाहीये तर साधना भक्ती, आणि ती साधना भक्ती जर ती प्रिन्सिपल्स आणि ते नियम तू पाळू शकत नसशील, तर तू माझ्यासाठी कर्म कर. मग आता माझ्यासाठी कर्म करणं ही तुला शक्य नसेल, तर तू सकाम कर्मातून सुद्धा ती कर्माची जे काही करतोयस, ते तू मला अर्पण करू शकतो. थोड्या स्वरूपामध्ये मला अर्पण करू शकतोस. आणि ती जी भावना आहे ती महत्वाची आहे. आणि म्हणून भगवंतांनी त्या सकाम कर्मातूनही स्वीकारलेलं आहे. जे काही तू करतो आहेस तुझ्या उपजीविकेसाठी किंवा तुझ्या स्वतःसाठी त्याच्यातला काही भाग मला अर्पण कर. म्हणून भगवंतांनी त्यांनाही स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून हे हर्षदान इथे दाखवलेलं आहे आणि त्याला कुठेतरी पूर्ण साजेसं मला वाटत नाही. परंतु इथे सांगितलेलं आहे, की तुमच्याच फळाचा भाग पण तू मला थोडा तरी अर्पण कर आणि ती भावना जोपास. हे भगवंत सांगण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. श्रेयो हि ज्ञानमभ्यासात् अज्ञानात् ध्यानं विशिष्यते. ध्यानात् कर्म एक मिनिट. श्रेयो हि ज्ञानमभ्यास्यात् ज्ञानात् ध्यानं विशिष्यते. ध्यानात् कर्मफलत्यागस् त्यागाच्च त्यागात् गच्छन्ति निरंतरंतरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफलाचा त्याग करणे श्रेष्ठ आहे. कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनःशांती प्राप्त होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग तुला जर तसं करणंही शक्य नसेल, तुला ना अनन्य भक्ती, ना साधना भक्ती, ना माझ्यासाठी कर्म करणं किंवा त्या सकाम कर्मातनं जे काही अर्पण करणं मला शक्य नसेल, तर तू ते ज्ञान घे आणि त्या ज्ञानाचं अनुशीलन कर. जसं भगवंतांनी आधी सांगितले, की त्या ज्ञानाचं आचरण करणं महत्वाचं आहे. मग हे ज्ञान मिळवणं, माझ्याविषयी जाणणं, ज्या वेदांमधून, शास्त्रांमधून तू ते ज्ञान घे, ते ज्ञान जोपास आणि मग ज्ञानापेक्षाही ध्यान श्रेष्ठ आहे. ज्या समाधीस्थ भावने ह्याच्यामध्ये जे योगी असतात, ते समाधीस्थ अवस्थेमध्ये भगवंतांच्या त्या परमात्मा रूपाशी जोडले जातात.
आणि म्हणून ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे. पण ध्यानापेक्षा सुद्धा, ज्या योगीपेक्षा सुद्धा भगवंतांनी काय सांगितलं, की भक्तीचा मार्ग जो अकर्माकडे नेतोय, निष्काम पद्धतीने कर्म करणं. आणि म्हणूनच जी फळं देतीये बघा भगवंतांना, की कुठलीही तिला अपेक्षा नाहीये. पण तिने अपेक्षा न करता सुद्धा तिच्या टोपलीमध्ये हिरे-माणके जी फळं विकणारी असते, भगवंत तिला मुठभर आणून फक्त धान्य देणार असतात. पण त्यांच्या एवढूशा मुठीतनं ते धान्य पण पडत असतं. त्यामुळे ते धान्य पुरेपूर सुद्धा तिच्यापर्यंत 4 दाणे पोहोचतात त्या टोपलीत. पण तिथे हिरे-माणकांचं रूपांतर होतं ज्याच्यामध्ये कुठलीही तिने अपेक्षा केलेली नसते. त्या फळांच्या अपेक्षेविना ती भक्ती केलेली आहे. आणि म्हणूनच तुला असा अभ्यास करणं शक्य नसेल, तर ज्ञानाचं अनुशीलन. मग अनुशीलन कर, की त्या मार्गावरती जसं अनुसरण, अनुकरण आपण बघितलं, की अनुकरण कुठलं केलं नाही जात. त्या उपदेशांचं अनुसरण, त्याच प्रकारे या ज्ञानाचं अनुशीलन, त्याचा अभ्यास करून ते आचरणात आणणं. आणि तसं करण्यात तू स्वतःला संलग्न कर. त्या ज्ञानापेक्षाही तू ध्यान कर आणि ध्यानही तुला शक्य नसेल, तर त्या कर्मफळांचा त्याग कर. आणि त्याप्रकारे हे श्रेष्ठ आहे. अशा कर्मफळ त्यागामुळे मनुष्याला मनःशांती होते. जर भक्ती मार्गावर यायचं असेल, तर त्या भक्तीच्या मार्गावर त्या निष्काम कर्मातून, ज्या कर्मयोगातून आपण भक्ती जाणलेली आहे बघा. पहिल्या 6 अध्यायांमध्ये जे आपण जाणलं तेच भगवंत सांगतायत, की मग ज्ञान, ज्ञानापेक्षा ध्यान ज्या 6व्या अध्यायात आपण बघितलं, की योगींचे आपण जे समाधीस्थ अवस्थेपर्यंत जातायत. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी हे अष्टांग योगातून जाऊन ते प्रयत्न करतायत. परंतु त्याच्याही पेक्षा कर्मातून, ज्या निष्काम कर्मातून, ज्या कर्माची फळं भगवंतांना अर्पण केली जातात, त्या कर्मफळांची अपेक्षा केली जात नाही. कर्माची फळं आधीच्या ह्याच्यात सकाम कर्मामध्ये भगवंतांनी तो भाग सांगितलेला आहे. पण निष्काम कर्मातून ही भक्ती, त्या अकर्मातून ती भक्ती, जे अकर्म आपण जे सकाम कर्म, निष्काम कर्म आणि विकर्म यातला फरक जो मी त्या दिवशी सांगितला. अशा प्रकारे ती निष्काम कर्म केल्याने तू निश्चितच त्या भक्तीच्या टप्प्यावरती जाऊ शकून माझ्याशी संलग्न होशील. अशी ही भगवंतांनी सगळ्या ऍडजस्टमेंट सांगितलेल्या आहेत. आणि हे भक्तीचे ऑप्शन्स आणि या भक्ती निरनिराळ्या भक्ती प्रकारच्या भक्ती सांगितलेल्या आहेत. आता भगवंत सांगतायत, की कोण भक्त मला प्रिय आहे. मग असे कोण भक्त आहेत जे भगवंतांना प्रिय आहेत? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो जीवांचा द्वेष करीत नाही आणि सर्व जीवांचा सुहृदय मित्र आहे, जो मित अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुख दुःखामध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त, आत्मसंयमी आहे आणि आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जो जीवांचा द्वेष करत नाही, खूप महत्वाचं वाक्य आहे. इस्कॉन मध्ये प्रभुपादांनी खूप याच्यावरती, की कुठल्याही इतर जीवांचा जो द्वेष करत नाही. म्हणून काय रेग्युलेटरी प्रिन्सिपल भगवंतांनी, प्रभुपादांनी जी रेग्युलेटरी प्रिन्सिपल सांगितलेत, की मांसाहार करू नये, मद्यपान करू नये, जुगार खेळू नये आणि परस्त्रीशी संबंध ठेवू नये, हे 4 रेग्युलेटरी अगदी काटेकोरपणे पाळले जाणारे प्रिन्सिपल. कारण हे सगळे भावनांशी निगडीत आहे. कारण जेव्हा तुम्ही मांसाहार करता, तेव्हा तुम्ही इतर जीवांचा मत्सर आहे हो तुमच्या मनामध्ये. म्हणून तुम्ही त्या मत्सराने, की हा जीव जगू नये आणि या जीवाला मारून मी माझी भूक शमवतोय का, इतर चिकार ऑप्शन्स दिले आहेत भगवंतांनी. आणि इतर अनेक गोष्टी आहेत, की ज्या तुम्ही तुमच्या पोटासाठी आणि तुमच्या, जसं आता आपण हिंस्र प्राण्यांना म्हणू शकत नाही, कारण त्यांची ती उपजीविका, हे लाईफ सायकल आहे. पण आपल्याला ते आपण करू शकतो. आणि म्हणून त्या जीवांचा द्वेष केला जातो, जेव्हा तो मांसाहार केला जातो. म्हणून जो भक्त, म्हणून भगवंतांना कोण प्रिय आहे, की जो सर्व जीवांचा सुहृद मित्र आहे, जो मिथ्या अहंकारापासून मुक्त आहे, जो स्वतःलाच भोगता समजत नाही. कारण ज्याने समजलेलं आहे, भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वर, जो सुखदुःखामध्ये समभाव राखतो, सुखात पुरळून जात नाही, दुःखात होरपळून जात नाही, जो क्षमाशील आहे, सदैव तृप्त आहे. कारण जो सुदामा आपण बघतोय बघा, मग सुदामाच्या पत्नीने त्याला पाठवलं होतं हो त्यांना, की तुमचा मित्र आहे, लाडका सखा आहे भगवंत प्रत्यक्ष श्रीकृष्ण, तर तुम्ही जा त्यांच्याकडे आणि तुम्ही त्यांच्याकडे धन मागा, कारण आपण गरीब आहोत. पण त्या सुदामाच्या मनात कुठलीच अशी इच्छा नसते, परंतु भगवंत त्याची सेवा करतात, कारण ते भगवंतांचे प्रिय सखा असतो तो.
आणि म्हणून त्या सुदामाच्या मनामध्ये बघा इतका गरीब त्यांचा तो सखा असतो आणि इतकी गरीब भावना असते मनामध्ये की भगवंतांकडून काहीही मागण्याची इच्छा नसते आणि ते काही मागतही नाहीत. पण ज्या सुदाम्याला भगवंत न मागताच भरपूर काही देतात, कारण जे घरापर्यंत जातात तेव्हा घराचा महाल झालेला असतो. आणि म्हणून त्यांनी ते सदैव तृप्त आत्मसंयमी असतात. मन आणि बुद्धी भगवंतांवर केंद्रित केलेली असते. त्यांचा दृढ निश्चय भगवंत आहेत आणि त्यांच्या भक्तीमध्ये ते पूर्णपणे संलग्न असतात. असा भक्त भगवंतांना प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. चित्रामध्ये चित्रकेतू महाराज दिसत आहेत आपल्याला आणि भगवंत जे आहेत शिव आहेत ते पार्वतीच्या सतीमाता त्यांच्या मांडीवर बसलेली आहेत आणि शिव भगवंतांची स्तुती गातायत, भागवताचं कथन करतायत. ऐकायला नारद मुनी आहेत, व्यास मुनी आहेत, सगळे ऋषी मुनी आहेत जे आत्मपातळीवर आहेत, आत्मिक पातळीवर, जे शारीरिक पातळीवर नाहीयेत, देहधारी भावनेशी निगडीत नाहीयेत. म्हणून त्या कुणाला सतीमाता मांडीवर बसली आहे भगवंतांच्या, याकडे कुणाचंच लक्ष नाहीये. पण एक जे चित्रकेतू महाराज वरून जात असतात अवकाशातून, तेव्हा जात असताना त्यांचं लक्ष शिवांकडे जातं आणि तेही तिथे थांबतात भगवंतांची स्तुती ऐकण्यासाठी आणि ते एक एक हलकं स्मित हास्य करतात शिवांकडे बघून. परंतु सतीमाता याचा कुठेतरी चुकीचा अर्थ लावते आणि आपण भगवंतांच्या मांडीवर बसलो आहोत म्हणून चित्रकेतू महाराज हसले. परंतु चित्रकेतू महाराज आणि म्हणून द्रौपदी माता, पार्वती माता शाप देते आणि तिला वृत्तासूर, मग त्याला आसुराचं रूप मिळेल आणि तो जन्म मिळेल असा शाप दिला जातो. परंतु तो शापही चित्रकेतू महाराज स्वीकारतात. नाहीतर ते त्याला त्यांच्या त्यांच्या जे काही त्यांची क्षमता असते त्यांनी ते करू शकले असते. त्या काही आपण म्हणतो ना की ज्याला शाप दिलाय उशाप मागण्यासाठी प्रयत्न करू शकले असते. परंतु नाही, ते तो आशीर्वाद म्हणून तो शापही स्वीकारतायत. आणि म्हणूनच असा भक्त, कारण ते भगवंतांचे निस्सीम भक्त असतात आणि म्हणून ते उद्विग्न होत नाहीत, कुठल्याही गोष्टीने ते रागावत नाहीत आणि म्हणून जे हर्ष आणि दुःख, त्याच प्रकारे नारद मुनींचं सुद्धा कथन आहे की जे दक्षाची मुलं, ज्या दक्ष प्रजापतींना सांगितलेलं की तुम्ही निर्मिती करा मुलांची, त्या प्रकारे ब्रह्माची जी मुलं असतात त्यांना ते मुलं त्यांना 10,000 मुलं येतात आणि त्यांना मग जे काही भगवंतांविषयी ज्ञान घेण्यासाठी, त्यागाची भावना समजून घेण्यासाठी ते नारद मुनींकडे पाठवतात आणि नारद मुनी मग त्यांना ज्या काही प्रकारे भगवंतांची स्तुती आणि ज्या त्यागाचा महिमा सांगतात त्यावरून ते संन्यास घेतात. त्यांची 10,000 मुलं, त्यानंतरही 5,000 मुलं असतात तीही संन्यास घेतात आणि हे सगळं अशा प्रकारे त्यांचा वंश कुठेतरी खुंटतो आणि म्हणून हे सगळं बघून ब्रह्मा नारदांना शाप देतात की तुला डोक्यावर छप्पर नसेल, तू असाच सगळीकडे फिरत राहशील. परंतु तो शापही नारद मुनींनी वरदान म्हणून स्वीकारलेला आहे आणि म्हणून तिन्ही लोकांमध्ये नारायण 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 नारायण, ते तिन्ही लोकांमध्ये कुठेही फिरू शकतात आणि जाऊ शकतात. अशा प्रकारे त्या उद्विग्न होत नाही असा भक्त, भगवंतांचा भक्त, ना राग आहे ना त्याच्या मनामध्ये द्वेष आहे, असा भक्त भगवंतांना अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास करीत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जो भक्त दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, मग हे सगळे गुण आहेत ज्या भक्ताचे गुण. मग या भक्ती योगावर आपण या भक्तांचे गुण जाणतोय आणि या भक्त हे जे भगवंतांना प्रिय आहे आणि याच्याशी ज्या कथा निगडीत आहेत त्या मी तुम्हाला काही काही सांगतेय. आणि जो शुद्ध आहे, कुशल आहे, चिंतारहित आहे, जसं म्हटलं की वैष्णवांना ज्यांच्या मनामध्ये ते संकीर्तन करतायत ना, कुठली चिंता नाहीये मनामध्ये की उद्या काय करायचं आहे, कारण जे आहे ते भगवंत देणार आहेत. भगवंतांना काळजी आहे, जे कर्म करायचंय ते मनापासून करायचंय आणि ते त्या निष्काम पद्धतीने करायचंय. म्हणून तो चिंतारहित, दुःख मुक्त आणि कोणत्याही फळाची अपेक्षा न करण्यासाठी मतप्रयास करत नाही. कारण ते जे कर्म करतो त्यासाठी त्याला कुठलंही ते बंधन वाटत नाही. ऍट इज करत असतो तो भक्त, कारण कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नसते. म्हणून ज्या कर्म संन्यास आणि कर्मयोगामध्ये महत्व सांगताना की तो जो कर्म संन्यासी काय करतो, त्या गोष्टींचा त्याग, कारण मला मोक्ष मिळवायचा आहे. आणि म्हणून मग जो वैष्णव असतो
जो भक्त असतो तो भगवंतांसाठी ते कर्म करत असतो आणि म्हणूनच तो त्या कर्माचा त्याग करत नाही, तर त्या कर्मफळांना भगवंतांना अर्पण करत असतो. त्या कर्मफळांची तो अपेक्षा करत नाही. तो निष्काम पद्धतीने ते कर्म करत असतो आणि म्हणूनच कुठलंही फळ प्राप्त करण्यासाठी त्याला महत् प्रयास तो करत नाही. कारण जे करायचंय ते भगवंतांसाठी केल्यानंतर निश्चितच तो त्या फळांपासूनही वंचित राहत नाही. असा भक्त भगवंतांना प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जो हर्षितही होत नाही किंवा दुःखही करत नाही, शोकही करत नाही किंवा आकांक्षाही करत नाही आणि ज्याने शुभाशुभ गोष्टींचा त्याग केला आहे असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जो हर्षित जे प्रल्हाद महाराजांचं चित्र आपण बघतोय, जे प्रल्हाद महाराज चित्रात आहेत की ज्यांना हत्तीच्या पायाखाली दिलं गेलं, गरम तेलात टाकलं गेलं, राक्षसांमध्ये दिलं गेलं, सर्पांमध्ये दिलं गेलं, तरीही श्रद्धा दृढ होती आणि ते कुठल्याही प्रकारे मनामध्ये त्यांच्या कुठल्याही प्रकारच्या भावना अशा नव्हत्या की कुठल्याही आपल्या वडिलांवर ते रागावत नव्हते, कुठलाही शोक करत नव्हते, कुठल्याही प्रकारची अपेक्षा नव्हती. कारण मनात इतकी भावना दृढ होती की भगवंत आहेत आणि आपलं रक्षण करणार आहेत. आणि म्हणून त्या सगळ्या अनासक्त होते, ज्या स्थिताधीर मुनीला आपण ऐकलेले आहे. कारण त्यांचं मन आणि बुद्धी त्यांनी भगवंतांवर स्थिर केलेली होती. ज्या आपल्या सवंगड्यांना सुद्धा त्या छोट्याशा त्यांच्या मधल्या सुट्टीमध्ये ते भगवंतांविषयी मग त्यांनी जेव्हा सांगितलं, की "अरे आपण लहान आहोत, आपण अजून काय करायचंय?" तर लहान कुठले? जर आता इंग्लिशमध्ये आपण बघितलं किंवा हाऊ ओल्ड यू आर, कारण कुठेतरी जन्म, मृत्यू, जरा, व्याधी हे जे आपण आहे, ते कुठेतरी म्हातारपण जे आहे हे फॅक्ट आहे हो. म्हणून आपण ओल्ड मग 1 वर्षाचा असो, 1 महिन्याचा असो, ते ओल्ड म्हटलं जातं. जे इंग्लिशमध्ये मी तुम्हाला संवादून सांगते, की कुठलाही जे जे काही मूल जन्माला येतं, त्याला तितकं ओल्ड, तितके 3 मंथ्स, 4 मंथ्स म्हणजे कुठेतरी त्याच मार्गावरती असतं आणि म्हणूनच प्रल्हाद महाराज सांगतायत त्यांच्या त्या सवंगड्यांना, की मग तुम्ही त्याच्यासाठी वाट बघू नका हो, की इतकं म्हातारपण झाल्यावरच मला ती गोष्ट करायची आहे, भक्तीमध्ये रमायचंय किंवा मग मला नामस्मरण करायचंय. तुम्ही आत्तापासूनच ते मनामध्ये जोपासू शकता. कारण ज्या मृत्यूसमयी भगवंतांचं स्मरण करायचंय, त्यासाठी ते आयुष्यभर त्याचा सराव करायचा आहे. त्याच्यासाठी कुठला स्पेसिफिक काळ भगवंतांनी सांगितलेला नाही आणि म्हणून ते प्रल्हाद महाराज अशा भक्तीच्या भावनेला जाणून आहेत पूर्णपणे. असा भक्त भगवंतांना जे नृसिंह महाराज, जे नृसिंह चं रूप घेऊन जे भगवंत त्या खांबातून प्रकट झाले, त्या प्रल्हाद महाराजांसाठीच. कारण त्या भक्ताचं रक्षण करण्यासाठी. कारण असा भक्त भगवंतांना निश्चितच प्रिय आहे. तशाच प्रकारे याची एक कथा श्रीवास जे आपण श्रीवास ठाकूर, श्रीवासादी भक्तवृंद, गौर भक्तवृंद. मग हे जे श्रीवास ठाकूर आहेत, ते सुद्धा चैतन्य महाप्रभूंच्या काळातले त्यांचे भक्त. आणि असे हे श्रीवास ठाकूर त्यांच्या घरी चैतन्य महाप्रभू कीर्तनाला येत असत. रोज ते कीर्तनाला येत असत. एका दालनामध्ये चैतन्य महाप्रभू कीर्तनासाठी आलेले होते आणि दुसऱ्या दालनामध्ये अशी घटना घडलेली होती, की त्या श्रीवास ठाकूरांचा मुलगा मृत्यू पावलेला होता आणि त्याचं शव तिथे ठेवलेलं होतं. आणि श्रीवास ठाकूरांची पत्नी तिथे बसून रुदन करत होती, रडत होती. कारण आपल्या मुलाचा मृत्यू झालाय म्हणून ती शोक आवरू शकत नव्हती. पण तिथे श्रीवास ठाकूर येतात आणि ते आपल्या पत्नीला सांगतात, की "तू का रडतीयेस? मनुष्याला हे कुठलंही अशुभ घडलेलं नाहीये. मनुष्याला जायचंच आहे, की या जन्म, मृत्यू, जरा, व्याधी." कारण तो भगवंतांचा भक्त आहे आणि तो आपल्या पत्नीला ते समजावून सांगतोय आणि तू जर चैतन्य महाप्रभूंच्या, तू महाप्रभूंच्या कीर्तनामध्ये अडथळा आणतीयेस, तू जर अजून रडून हा गोंधळ घातलास, तर तुला अजून याच्या ठिकाणी अजून एक शव दिसेल आणि ते शव माझं शव असेल. अशा प्रकारे तो आपल्या पत्नीला सांगतोय. आणि हे सांगून ते पुन्हा चैतन्य महाप्रभूंच्या दालनात जातात. तिथे महाप्रभू कीर्तन करत असतात. परंतु ते श्रीवास ठाकूरांना विचारतात, "सगळं ठीक आहे ना?" श्रीवास ठाकूर सांगतात, "हो भगवंता, ठीक आहे सगळं." थोडा वेळ जातो. पुन्हा चैतन्य महाप्रभू विचारतात, "पण माझ्या नामस्मरणात, माझ्या कीर्तनात मला आज गोडी नाहीये. मला चव येत नाहीये. काय झालंय तू मला सांग." तरीही श्रीवास ठाकूर सांगत नसतात. मग तेव्हा चैतन्य महाप्रभू ऐकत नाहीत आणि ते दुसऱ्या दालनामध्ये प्रवेश करतात. आणि तिथे प्रवेश केल्यावर त्यांना जे चित्र दिसतं समोर, जे काही प्रसंग दिसतो, त्याने ते हलतात आणि ते अक्षरशः श्रीवास ठाकूरांना कडकडून मिठी मारून जवळ घेतात, की "तू हे काय झालेलं आहे आणि तू हे मला का नाही सांगितलंस?" तेव्हा श्रीवास ठाकूर सांगतात, की "भगवंता, तू जिथे आहेस तिथे काय अशुभ घडणार आहे? इथे काहीच अशुभ घडलेलं नाहीये. जिथे तुम्ही आहात तिथे काय अशुभ होणार आहे?"
आणि म्हणून ही कुठलीच अशुभ घटना घडलेली नाहीये. हे ऐकून ते अजून त्यांना आलिंगन देतात आणि ते म्हणतात, "आजपासून तू माझा भक्त आहेस, लाडका भक्त आहेस." भक्तांचं प्रतिनिधित्व ज्या श्रीवास ठाकूरांनी केलं आणि म्हणून ते म्हणतात, की हा श्रीवासचा माणूस आहे मी आज. चैतन्य महाप्रभू जे ज्या भक्तांचे भगवंत असतात आणि मग ते त्यांच्या त्या मुलाला सुद्धा प्राण परत देतात आणि तो मुलगाही बघा सगळं कुटुंब त्या भक्तीमध्ये आणि मग ती माताही त्याच भक्तीच्या मार्गावरती असते. तो मुलगाही उठून सांगतो चैतन्य महाप्रभूंना प्रणाम करून, की "मी त्या मोक्षाच्या मार्गावरती होतो. तुम्ही मला कशासाठी परत आणलं?" की हे सगळं कुटुंब म्हणजे त्या भक्तिमय कुणालाही त्याचा शोक नाहीये आणि कुठल्याही गोष्टीचं सुख-दुःख नाहीये. त्याच्या पलीकडे आहे कारण तो भक्त त्या दृढ श्रद्धेमध्ये आहे. अशा प्रकारे ही कथा आहे श्रीवास ठाकूरांची. मग अजून कोण भक्त भगवंतांना प्रिय आहे? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, जो मानापमान शीत उष्ण सुख दुःख स्तुती निंदा यामध्ये समभाव राखतो, जो कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, सदैव शांती आणि जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो, जो घरादाराची काळजी करीत नाही, ज्ञानामध्ये स्थित आहे आणि भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याने शत्रू आणि मित्र या सगळ्यांना समभावाने बघितलेलं आहे, जो कुसंगापासून नेहमी मुक्त आहे, स्तुती निंदा या सगळ्याची त्याला पर्वा नाहीये, त्याच्यापासून तो त्याच्या पलीकडे आहे आणि ज्ञानामध्ये स्थित आहे. जे अमरीश महाराज आपल्याला दिसतायत आणि दुर्वास मुनींनी त्यांनी त्यांचा म्हणणं काहीतरी की ज्या एकादशीच्या दिवशी त्यांनी उपास सोडला कारण ते व्रत हे करण्यासाठी, परंतु दुर्वास मुनी त्यांना न सांगता हे केल्यामुळे कुठेतरी खूप चिडतात त्यांच्यावर आणि त्यांच्या अंगावर धावून जातात आणि त्यांना मारायला येतात. परंतु अमरीश महाराज हे सगळं अगदी अगदी शांतपणे स्वीकारत असतात. कारण तो भगवंतांचा खूप निकट भक्त असतो आणि त्यांचं भगवंतांवर पूर्णपणे भक्ती असते आणि असे अमरीश महाराज जे काही आहे ते पूर्णपणे स्वीकारायला तयार असतात. पण त्याच वेळेला भगवंत मात्र त्यांच्या रक्षणासाठी धावतात आणि मग ते दुर्वास मुनी पळालेले आहेत, ज्यांच्या मागे सुदर्शन चक्र लागलेले आहे. असे दुर्वास मुनी ज्यांची आपण तापट म्हणून आपल्याला ओळख आहे. पण इथे सांगायचं की अमरीश महाराजांनी पूर्णपणे भगवंतांच्या सेवेमध्ये आणि भगवंतांमध्ये की दुर्वास ऋषींनी त्यांच्यावरती अनेक गोष्टी शस्त्र सोडायचा प्रयत्न केला, परंतु शेवटी भगवंतांनीच त्यांना रक्षण केलेलं आहे भगवंतांचं. अशा प्रकारे भक्तासाठी भगवंतांना भक्त हे निश्चितच विशेष आहेत आणि अशा प्रकारे भक्तीमध्ये संलग्न झालेले भक्त भगवंतांना खूप प्रिय आहेत. आणि असा हा शेवटचा श्लोक ज्याची कथा मी तुम्हाला सांगणार आहे किंवा मी तुम्हाला ही कथा उद्या सांगते. जी बिल्वमंगल ठाकूरांची कथा आहे. म्हणजे आपण जेव्हा रिव्हिजन करतो, तेव्हा मी तुम्हाला कथा ही सांगते आणि त्याच्या आधी आता विषय झालाच आहे, तर मी उद्या आणि परवा आपण नाही भेटू शकत आहे. तर मी उद्या आणि परवा तुमचा क्लास घेत नाहीये आणि अध्ययन वर्ग आपला नसणार आहे. तर आपले आता पुढचे 6 अध्याय आहेत, पण ते पुढच्या आठवड्यामध्ये व्यवस्थितपणे कुठलीही घाई न करता पूर्ण होणार आहेत. फक्त शनिवार, रविवार मला द्या. काही महत्त्वाचं काम आहे. तर त्याच्यामुळे मला हा अध्ययन वर्ग मी घेऊ शकत नाहीये. आपण एकदम सोमवारी भेटणार आहोत हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. ग्रुपवर हा मेसेज टाकलाच जाईल. तर माताजी वाचू शकता तुम्ही. हरे कृष्ण. हो माताजी. हरे कृष्णा. जे भक्ती सेवेच्या या अविनाशी मार्गाचे अनुसरण करतात आणि जे पूर्णपणे श्रद्धेने स्वतःला जोडून घेतात, मला सर्वोच्च ध्येय बनवतात, ते मला खूप प्रिय आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून या भक्ती सेवेच्या टप्प्यामध्ये मग इंद्रिय सुद्धा मार्गात आलेली कुठलेही अडथळे त्यांना चालत नाहीत. कारण भगवंतांच्या भक्तीमध्ये त्यांनी पूर्णपणे झोकून दिलेलं असतं आणि त्या श्रद्धेने स्वतःला ते जोडून घेतात आणि पूर्ण ध्येय भगवंतांना बनवलेलं असतं. असे हे बिल्व मंगल ठाकूर आपल्याला दिसतायत, जे यमुनेच्या तीरी भजन करतायत, की प्रत्यक्ष भगवंत ते भजन ऐकायला आलेले आहेत. आणि ते अंध झालेले आहेत. तर मी तुम्हाला ही कथा तुमच्यासाठी ठेवते आणि मी नक्की तुम्हाला ही सोमवारी ऐकवेन, जिथे आपण 12व्या अध्यायाची थोडी उजळणी करून 13व्या अध्यायात जाणार आहोत. तेव्हा ही कथा मी राखून ठेवते तुम्हाला सांगण्यासाठी. असे भक्त भगवंतांना प्रिय आहेत. अशा या सगळ्या भक्तांचं वर्णन आपण ऐकलेलं आहे आणि इथेच आपला 12शोऽध्याय समाप्त. अशा या भक्तीमध्ये भगवंतांनी कशाप्रकारे आपल्याला ऍडजस्ट करून की भगवंतांनी निरनिराळे ऑप्शन्स दिलेले आहेत आणि मग याच ऑप्शन्सवर जसं मी तुम्हाला म्हटलं ज्या भक्ती सेवेमध्ये माझ्या डोनेशन्सच्या लिंक तुम्हाला शेअर केल्या जातील. तुम्हाला व्हॉलंटिअरिंगसाठी सुद्धा काही लिंक्स शेअर केल्या जातील. ज्यांची सेवेमध्ये जसं भगवंतांनी सांगितलं की तू माझ्यासाठी कर्म करू शकतोस. मग ज्या काही त्या लिंक्स आहेत
त्या तुम्ही शेअर करू शकता. मग तुम्ही जसं आता संजना माताजी करतायत, सुनैना माताजी करतायत, तसं व्हॉलंटिअरिंग करून तुम्ही भगवंतांची सेवा करू शकता. ही एक प्रकारची खूप सुंदर सेवा. तुम्ही तुमचा वेळ भगवंतांसाठी देता आहात आणि अशा प्रकारची सेवा तुम्ही करू शकता. आणि मग तुमच्या जवळचं जे काही तुम्ही स्वेच्छेने तुम्ही अन्नदान, तुम्हाला जे अर्थदान करायचं आहे, ते तुम्ही तुमच्या स्वेच्छेने पण निश्चितच ते करण्याचा कुठेतरी विचार करा. आणि जे काही आहे आपल्याकडचं, मग कुणालाही कुठलीही सक्ती नाहीये. स्वेच्छेने तुम्ही ते करू शकता. हे तुम्हाला आजच्या या भक्तीच्या टप्प्यातून सांगायचा कुठेतरी प्रयत्न होता. हे निरनिराळ्या लिंक आहेत, या जुन्या आहेत. तर तुम्हाला ग्रुपवर व्हॉलंटिअरिंगसाठी लिंक आणि तुम्हाला डोनेशनसाठी लिंक दोन्हीही पाठवल्या जातील. तुम्हाला एक छोटंसं पीडीएफ पण असेल, त्याचं पीपीटी असेल, जे तुम्हाला त्या मंदिराविषयी काही माहिती सांगेल. आणि तुमच्या प्रयत्नाने तुम्ही करतच असाल सेवा वेगवेगळ्या प्रकारे, पण तुमची इच्छा असेल तर निश्चितच तुम्ही याही ठिकाणी तुमची सेवा देऊ शकता. हरे कृष्ण सगळ्यांना. मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते.